नमस्कार, मी आरती. अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. आजची रेसिपी कोणतीच नाही आहे ना मॉर्निंग रुटीनसुद्धा. तर आज तर माझा संपूर्ण असा यूट्यूबचा एक्सपिरियन्स अनुभव शेअर करायचा आहे. नॉर्मली मोठे यूट्यूबर्स 1,00,000 सबस्क्रायबर झाल्यावर, चॅनल मॉनिटाईज झाल्यावर एक्सपिरियन्स शेअर करतात. पण मला आज स्वतःचा या माझी स्ट्रगल लाईफ जी आहे आणि अजूनहीसुद्धा आहे ती तुमच्यासोबत मला शेअर करायची आहे. काहीही मला व्ह्यूज घ्यायचे नाही आहेत या व्हिडिओसाठी. फक्त तुम्ही माझी फॅमिली आहात आणि माझा स्ट्रगल हा तुमच्यासोबत मला शेअर करायचा आहे, जेणेकरून ज्यांनासुद्धा करायचं असेल यूट्यूबवर म्हणजे फूड रेसिपी किंवा व्लॉग बनवायचा असेल तर तुम्हाला मोटिवेशन मिळेल, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी गेले 2 वर्ष यूट्यूबमध्ये व्हिडिओ बनवत आहे फूडची रेसिपी. आणि पण तुम्ही बोलाल इतके वर्ष करूनसुद्धा तुझं मॉनिटाईज नाही झालं. माझं चॅनल म्हणजे 1,000 सबस्क्रायबर झालेले आहेत, परंतु यूट्यूबमधून ॲडसेन्सचा म्हणजे आपले प्लॅनिंग असतात यूट्यूबचे, तर ते वॉचिंग हार्स आणि अजून वॉचिंग हार्स आणि व्ह्यूज असे हा प्लॅन असतो. ते काही गोष्टी माझ्या कंप्लीट न झाल्यामुळे माझं चॅनल मॉनिटाईजला टाईम लागेल. तर मॉनिटायझेशन झालेलं आहे, पण बाकीच्या गोष्टी झालेल्या नाही आहे. तर माझे व्हिडिओ मी कंटिन्युअसली ठेवत आहे, पण मध्ये गॅप पडतो, त्यामुळे असं कधी करायचं नाही. दररोज व्हिडिओ टाकायचे यूट्यूब्सला आणि मेहनत करा. कधी ना कधीतरी आपल्याला हे फळ मिळेल, नक्कीच मिळेल. आणि हा माझा स्वतःचा आत्मविश्वास आहे, कॉन्फिडन्स आहे आणि मला माहिती आहे मी कधी ना कधीपर्यंत मी तिथे पोचणार. मी रोज काही ना काहीतरी नवीन गोष्ट शिकत असते. पहिलंच नॉर्मली मी व्हिडिओ एक्सपोर्ट करून अपलोड करायची YT स्टुडिओमध्ये, पण मी आता क्रोमो ब्राउझरमध्ये मी व्हिडिओ अपलोड करते. मला इतक्या काही गोष्टी कळल्या ना, त्यामुळे मला खूप मदत मिळाली. एक फूड व्लॉगर आहेत, त्यांचा मी चॅनल बघितलेला. त्यांनी म्हणजे यूट्यूबला आपले लॉंग व्हिडिओ कसे अपलोड करायचे क्रोम ब्राउझरमध्ये आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा कसा अपलोड करायचा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या. तर A to Z कॉन्टेंट क्रिएटर आहेत, तर नक्की व्हिजिट करा. तर मला खूप त्यांची मेहनत खूप उपयोग पडली त्या म्हणजे व्हिडिओसाठी. त्यासाठी मनापासून त्यांना थँक्यू म्हणते. आणि माझं स्ट्रगल टाईम म्हणजे तेच मला सांगते की मी दररोज नित्यनेमाने मी अक्षरशः पूर्ण ओतून काम करते. म्हणजे दिवस रात्र सकाळी उठून नुसता ट्रायपॉड घेऊन आज वेगळी रेसिपी झालेली आहे. दिवसभरात जे काही जेवण बनवते मी घरात, ते आपलं साधं नॉर्मल काही घरच्या साहित्यामध्ये मी बनवते. काही वेगळं असं काही नसतं, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला सुद्धा खर्च होणार नाही, हा माझा प्रयत्न असतो. तर नक्की व्हिडिओ चेक करा, तर सगळ्या गोष्टी कळतीलच. आजपर्यंत तुमची मला साथ मिळाली, त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि अशीच राहू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि मेन म्हणजे तर सकाळी उठून टिफिन बनवणं, तर मग ते झाल्यानंतर जरी तुम्हाला व्हिडिओ 14 मिनिटाचा किंवा 7-8 मिनिटाचा व्हिडिओ दिसला, पण त्याच्या पाठीमागे मी एक व्हिडिओ बनवायला म्हणजे फूडचा व्हिडिओ बनवायला जवळजवळ 2 तास लागतात. आणि व्लॉग्स म्हणजे मॉर्निंग रुटीनचं दाखवायला सुद्धाही 2 तास लागतात. तर टोटल 4 तास. आणि एडिटिंग करणं, व्हिडिओ एडिटिंग करणं, नंतर आपल्याला थंबनेल बनवण्यासाठी मला 1 तास लागतो, व्हिडिओ एडिट करायला 1 तास लागतो. या सगळ्या गोष्टी मी स्वतः करते. काही कोणाला अपॉइंट केलेलं आहे की आपण माझा व्हिडिओ एडिट करा, एक्सपोर्ट करा, अपलोड करा, असं काही नाही. सगळ्या गोष्टी मी स्वतः करते. आणि
कोणताही ओव्हर कॉन्फिडन्सने सांगत नाही आहे, मोठेपणा सांगत नाही, पण माझं जे मी काय आहे ते सांगते तुमच्यासोबत. तर व्हिडिओ एडिट करायचं 1 तास, थंबनेल बनवायला 1 तास आणि शॉर्ट्ससाठी सुद्धा मी स्वतः आता व्हॉईस रेकॉर्ड करून टाकते. नॉर्मली व्हिडिओ बनवत असतानाच मी स्वतः बोलायची. मी खूप ऑब्झर्व केलं खूप मोठा व्हिडिओ होतो, तर मी आता नॉर्मल शूटिंग करते आणि मग स्वतःचा व्हॉईस टाकते. तर असं ह्या सगळ्या गोष्टी करते. आणि प्लस शॉर्ट व्हिडिओसुद्धा आपण लॉंगचा शॉर्ट करणं आणि परत आपला व्हॉईस रेकॉर्ड करून टाकणं आणि सगळ्या गोष्टी अपलोड करताना सगळ्या गोष्टी लिहिणं, टायटल सकट, थंबनेल कसा पाहिजे, हा सगळ्याला पूर्ण दिवस जातो. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत मी अक्षरशः खूप म्हणतात ना, इकडचा तिकडचा टाईम वेस्ट घालवत नाही. उद्या रेसिपी कोणती करायची हे डोक्यात असतं, प्लस कसं प्रेझेंटेशन ठेवायचं. आणि आता मी नवीन ट्रायपॉड घेतलेला आहे यूट्यूबसाठीच, कारण का नवनवीन गोष्टी शिकत असते. तर मला नवीन ट्रायपॉड घेतला, त्याचा खूप उपयोगी झालेला आहे आणि कधी ना कधी तुम्हाला मी शेअर करीन नवीन ट्रायपॉडचा. सुरुवात तर मी 10 रुपयाचा मोबाईल स्टँड असतं ना, ते डब्यावर डबे ठेवून मी शूटिंग करायची. तर तोही माझा एक्सपिरियन्स आहे. अक्षरशः म्हणजे छोटे डब्यांपासून मोठा डब्बा असं. तर नंतर मी ट्रायपॉड घेतला, नवऱ्याने मला ट्रायपॉड घेऊन दिला. नंतर आता नवनवीन सुधारणा करत आहे, तर त्याची हाईट मला कमी पडत होती, म्हणून मी दुसरा ट्रायपॉड घेतलेला आहे. आता नुकताच 2-3 दिवस यूज करत आहे. अजून छान प्रॉपर मला जमल्यावर मी तुमच्याशी हा नवीन ट्रायपॉडचा शेअर करेन. तर असं सगळं आहे. तर दिवसभरात सगळं मी अक्षरशः माझ्या घरच्यांना सुद्धा मी टाईम देत नाही. माझी मुलगी स्वतःचा अभ्यास स्वतः करते, ते मी लकी आहे. कारण का शाळेत सुद्धा चांगलं शिकवतात. काही गोष्टी अडल्या तर मी तिला सांगते. असं नाही की पूर्णच मी अभ्यास घेत नाही, मी घेते तिचा अभ्यास जसा मला टाईम मिळेल तसा. आणि आता तिची एक्झाम चालू आहे, तर मी तिला आता वेळ देते, कारण का ती इतक्या वेळ मला वेळ देते. ती माझ्या यूट्यूबच्या कामामध्ये तिची खूप मोठी हेल्प आहे. माझ्या नवऱ्याची सुद्धा, माझ्या संपूर्ण माहेरची, सासरची, सगळ्यांची आणि मित्रपरिवारांसुद्धा आणि तुमचे सुद्धा मनापासून खूप खूप थँक्यू, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ब्लेस यू ऑल. तर असा हा माझा प्रवास आहे. नॉर्मली सकाळी उठून मेडिटेशन करणं आणि सकाळची दिवसभराची कामं आणि नॉर्मली मी सकाळीच शूटिंग करते, जेणेकरून मुलीला शाळेत सोडल्यानंतर मी एडिटिंग करते. आणि परत माझे ॲक्च्युली 4 टाईम मला शाळेत जावं लागतं, येणं जाणं, कारण का मी या नवीन घरात शिफ्ट झालेले आहे. त्यामुळे इथून ते शाळा खूप लांब आहे. आणि मी पहिल्या घरीत राहत होती, तेही स्वतःचं घर आहे आणि इथे मी रेंटमध्ये राहत आहे काही कारणामुळे. तर असं काही नाही आहे की मोठं असं कारण. तर मी या नवीन घरात माझ्या किचनच्या, बेडरूमच्या गोष्टी शेअर करत असते आणि सगळ्या गोष्टी म्हणजे काहीही गोष्टी लपवत सुद्धा नाही आहे. मी नॉर्मली माझं जे काही मी कामं करते, नॉर्मल जे बायका ज्या करतात तसंच मी सुद्धा करते. तर मी सकाळी उठल्यानंतर टिफिन बनवणं, त्यानंतरचं ते शूटिंग करणं, नंतर त्या 2 तासामध्ये कसं ट्रायपॉड ॲडजस्ट करणं, कसं म्हणजे लोकांना कुकिंग म्हणजे जे बनवत आहे जो पदार्थ तो व्यवस्थित दिसला पाहिजे. आणि जर व्लॉगिंग बनवत असताना क्लिअरली सगळ्या गोष्टी इमेजेस दिसल्या पाहिजे, हा विचार असतो. तर असं सगळं आहे. त्यामुळे 2 तास लागतात एका व्हिडिओला. तर आणि 13 मिनिटाचा असला तरी
2 तास लागतात. तर असं आहे. आणि नंतर एडिटिंगला मी नंतर परत शाळेत जाऊन आणणं हे काही माझ्यासाठी सोपं नाही आहे. पण शाळेला व्हॅन नाही आहेत, बसेस नाही आहेत, त्यामुळे जायला लागतं. तर अशा गोष्टी आहे. आणि नंतर मग परत एडिटिंग करणं, जेवण बनवणं दुपारचं, म्हणजे ते 2 टायमाचं मी बनवते. कधी कधी संध्याकाळी सुद्धा बनवते. तर असं काही नाही आहे की मी 2 टायमाचं सकाळचं बनवते, असं काही नाही. तर ते झाल्यानंतर मुलीला घेऊन येणं आणि नंतर परत काही गोष्टी राहिल्या असतील, व्हिडिओ अपलोड करायचं, हा संपूर्ण दिवस माझा त्याच्यामध्येच जातो. तर माझ्या घरातले अक्षरशः ओरडतात, तुला फोन करायला होत नाही का? पण त्यांनाही माहिती आहे या क्षेत्रामध्ये अक्षरशः मी जीव ओतून काम करत असते. तर अक्षरशः ओरडा खात असते. पण मी त्यांना सांगते की मी या कारणामुळे मला फोन उचलायला जमला नाही. जेव्हा मला वेळ मिळतो तर मी त्यांना फोन करते. असं आहे हे माझं शेड्यूल. आणि खूप खूप प्रमाणाच्या बाहेर मी मेहनत करते. सगळेच जण करतात, काही नवल असं नाही आहे. मला पूर्ण असे 1 लाख सबस्क्रायबर, चॅनल मॉनिटाईज व्हायला पाहिजे, त्यासाठी माझी धडपड आहे रोजची. आणि मी पोचणार, हा माझा स्वतःचा आत्मविश्वास आहे. माझी मेहनत कधी ना कधीतरी सफल होईल हे स्वामींना सुद्धा माहिती आहे. कारण का मी स्वामींची खूप मोठी अशी भक्त अशी नाही आहे, पण माझा स्वामींवर खूप मोठा विश्वास आहे. त्यांना माहिती आहे की मी काय मेहनत करते दिवस रात्र. अक्षरशः असं काही नाही की मला संकट आलेली नाही आहेत. रोजच्या रोज एक व्हिडिओ टाकायला ना कधी कधी असा वेळ यायची की व्हिडिओ तो अपलोडच व्हायचा नाही. अक्षरशः डोळ्यात पाणी यायचं. आणि आत्तासुद्धा आलं आहे. कारण का दिवसभरात आपण जी मेहनत करतो, तर एक मिनिट, थोडीशी इमोशनल झालेली. कारण आपण दिवसभरात जी व्हिडिओची मेहनत करतो कुकिंगसाठी आणि व्हिडिओ अपलोडच झाला नाही तर कसं कासावीस होतं. पण मी अक्षरशः हार मानत नाही. हा माझा मूळचा स्वभाव आहे. कोणतीही गोष्ट जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हलत नाही. मग सगळ्या गोष्टी साईडला राहू दे, पण माझा व्हिडिओ अपलोड झाल्याशिवाय मी हलत नाही. मग रात्रीचे 12 वाजले तरी चालेल, पण करणार. हे माझी जिद्द आहे. रोजच्या रोज नवीन काही ना काहीतरी शिकणं, रोज असं एकही दिवस होत नाही. नवीन व्हिडिओ अपलोड करणं, एक्सपोर्ट करणं, मग असा व्हिडिओ बनवायचं, त्यामुळे त्या अँगलने ट्रायपॉड असा वेगळ्या अँगलने पकडा. नंतर आवाज, काही स्क्रिप्ट नाही घेत मी बोलताना, की मला जे सुचतं ते मी तुमच्यासोबत शेअर करते. माझी बहीणसुद्धा मला सांगते, अच्छा हे थोडी इम्प्रूव्हमेंट कर. तर दुसऱ्या दिवशी मी लगेचच प्रयत्न करते की त्या मिस्टेक सुधारण्यासाठी. आणि तुम्हालाही का काही वाटल्या माझ्या व्हिडिओमध्ये मिस्टेक, तर तुम्ही नक्की शेअर करा. असा हा माझा संपूर्ण असा प्रवास आहे, माझी स्ट्रगल असं आहे. आणि मी एन्जॉय करते. मला कुकिंग खूप खूप आवडतं अक्षरशः. आणि आत्ताच मी ब्लॉगिंग सुरुवात केलेली आहे. त्यालाही सुद्धा मनापासून सहकार्य करा. आणि बस खूप बडबड केलेली आहे. सगळ्यांना मनापासून थँक्यू. आणि असंच प्रेम राहू दे. श्री स्वामी समर्थ. ब्लेस यू ऑल. थँक्यू. बाय बाय.